आज तुम्हाला खोकल्यावरती काही होमिओपॅथीची चांगली औषधे मी तुम्हाला सांगणार आहे। जेव्हा तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टरकडे जायचा विचार करता त्यावेळेला तुम्ही एक गुड ऑब्झर्वर असणं खूप महत्त्वाचं आहे। म्हणजे काय तर तुमच्या आजाराकडे तुम्ही चांगलं लक्ष द्यायला हवं। तुमच्या आजारपणाच्या वेळेला तुम्हाला कोणते सिम्पटम्स आहेत, कोणते सायन्स तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही चांगलं नोट डाऊन करणं खूप महत्त्वाचं आहे। होमिओपॅथीमध्ये नेमकं काय केलं जातं तर तुमचे जे काही सायन्स अँड सिम्पटम्स असतात, जी काही लक्षणं असतात जे तुम्ही सांगता किंवा डॉक्टरांना दिसतात, ती लक्षणं एखाद्या औषधाच्या लक्षणांबरोबर मॅच केली जातात आणि जास्तीत जास्त जर हे मॅच झालं तर ते औषध तुम्हाला लवकरात लवकर लागू पडतं। त्यासाठी आपण नेहमीच चांगलं ऑब्झर्वर होणं खूप महत्त्वाचं आहे। तर आज आपण पाहूया काही मेडिसिन्स ज्यांची मी तुम्हाला लक्षणं सांगणार आहेत आणि ती लक्षणं जर तुमच्यामध्ये असतील तर ते औषध तुम्ही घेऊ शकता। ही औषधं कधीही आपण आपल्या डॉक्टरच्या सल्ल्यानेच घेतलेली बरी। तर सगळ्यात प्रथम आपण पाहूया ब्रायोनिया। तर ब्रायोनिया अशा पेशंट्सना दिलं जातं ज्यांना खूप कोरडा खोकला येत असतो आणि त्यांना तहान खूप लागत असते। तहानसुद्धा कशी तर अगदी जास्त प्रमाणात पाणी पिण्याची। तसंच त्यांना शौचाला खूप हार्ड होतं, खूप घट्ट होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे खोकताना त्यांना छाती अक्षरशः पकडावी लागते। म्हणजे त्यांना इतकं दुखायला लागतं की त्यांना छाती धरून खोकावं लागतं। पुढचं औषध आहे पल्सिटिला। पल्सिटिला अशा पेशंट्सना दिलं जातं ज्यांच्यामध्ये दिवसा ओला खोकला असतो आणि रात्रीचा कोरडा खोकला आणि झोपल्यानंतर त्यांना जास्त त्रास होऊ लागतो। तसंच त्यांना तहान खूप कमी असते, म्हणजे थर्स्टलेसनेस हे एक मेन सिम्पटम आहे पल्सिटिला पेशंट्सचं। नेक्स्ट आपण पाहूया मर्कसॉल। मर्कसॉल 30 पोटेन्सीमध्ये घेतलं तर जास्त चांगलं। मर्कसॉलमध्ये स्पेशली खोकला जो येतो तो घशात दुखल्यामुळे येतो, म्हणजे घसा दुखणं हे त्याचं मेन लक्षण आहे। तर अशा पेशंट्समध्ये आपण नक्कीच मर्कसॉल 30 पोटेन्सीमध्ये देऊ शकता। त्यानंतर अँटीमोनियम टाट। त्या अँटीमोनियम टाटमध्ये छाती खूप भरलेली असते पण त्यांना कफ बाहेर येत नाही। तसंच इपिकॅक ह्या औषध अशा पेशंट्सना दिलं जातं ज्यांच्यामध्ये सुद्धा छाती भरलेली असते, त्यांना सुद्धा कफ बाहेर येत नाही पण त्याशिवाय त्यांच्यामध्ये नॉशिया म्हणजे मळमळल्यासारखं दिसून येतं किंवा अगदी उलटीसुद्धा येऊ शकते। पुढचं औषध आहे स्पॉन्जिया। हे खूप महत्त्वाचं औषध आहे स्पेशली अस्थमॅटिक पेशंट्समध्ये। हा पेशंट्समध्ये खोकला खूप कोरडा असतो आणि श्वास घेताना अगदी कू कू असा आवाज येतो आणि त्यांना अगदी स्पॉन्ज पुढे असल्यासारखं वाटतं, म्हणजे स्पॉन्ज थ्रू आपण श्वास घेतो इतकी त्यांना डिफिकल्टी होते श्वास घेताना। तर हे खूप महत्त्वाचं लक्षण आपल्याला स्पॉन्जिया पेशंट्समध्ये दिसून येतं। नेक्स्ट आहे सीना। तर सीना हे स्पेशली लहान मुलांमध्ये दिलं जातं। लहान मुलांमध्ये जंताचा प्रॉब्लेम खूप कॉमन असतो आणि जंतामुळे बऱ्याचदा त्यांना खोकला येऊ शकतो। कधी कधी आपल्याला लक्षातही येत नाही की हा खोकला जंतामुळे येत असेल। तर अशा पेशंट्समध्ये सीना 30 किंवा 200 पोटेन्सीमध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करतं। जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। थँक्यू।